भेट द्यायचं कारणच हे होतं की 3 महिने झाले या इमारतीचं उद्घाटन झालं। वीज उपकेंद्राच्या इमारतीचे उद्घाटन 3 महिन्यापूर्वी आमदार, खासदार, पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत झाले। त्यानंतर एक दिवसही वीज पुरवठा सुरू नाही। गेले 4 दिवस वीज पुरवठा खंडित असून सर्वसामान्यांचे हाल झाले आहेत। प्रशासन लोकांना मूर्ख बनवित आहे। त्यामुळे महावितरणाला 15 दिवसाची मुदत दिली असून या मुदतीत समस्या दूर न केल्यास 16वा दिवस आमचा असेल, असा इशारा स्वाभिमानाचे सरचिटणीस तथा माजी खासदार निलेश राणे यांनी इथे दिला। आपलं नाव काय? हे काय चाललंय? पॅनल बसवलेलं आहे JSC आपला सबस्टेशन आहे आणि सबस्टेशन चालूवर नाही चालू नाही का? इंकमर लाईनचे काम करायचे इंकमर आहे ना आपल्याला 11 वरून इथे येणार ते झाल्यानंतर साहेब ते चालू उद्घाटन कसं झालं? झाल्यानंतर आता हे कम्प्लीट झाल्यानंतर ते केलेलं असतं आता मी त्या दिवशी नव्हतं केलं बाहेर उद्घाटनाला नव्हतं तुम्ही होता का? मिनिस्टर साहेब पण जेव्हा फॅसिलिटी चालू नाही उद्घाटन त्या फक्त इमारतीचं करता काय? नाही साहेब काय नव्हतं फक्त 2 स्पॅनमध्ये बाकी सगळं काम होतं आणि तिथं अडथळा आला म्हणजे आता काय मालवण शहराने तुमचा अडथळा सहन करावा। आज 4 दिवसापासून काय हलाखीच्या परिस्थितीमध्ये शहर आहे आपल्याला माहिती असेल। व्यापाऱ्यांचं नुकसान किती झालं आपल्याला माहिती असेल। की कोणाची चूक म्हणायची? आम्ही फक्त इमारती बघायच्या काय फक्त? नाही सर काय नाही पावसामुळे ना झाडापासून मेन दोन्ही लाईन बंद 3 महिने झाल्यात उद्घाटनाला। तेच आता त्याचा मार्ग निघालाय आता तेच काम करू। किती दिवस लागेल? आपलं नाव काय? हे काय चाललंय? पॅनल बसवलेलं आहे JSC आपला सबस्टेशन आहे आणि सबस्टेशन चालूवर नाही चालू नाही का? इंकमर लाईनचे काम करायचे इंकमर आहे ना आपल्याला 11 वरून इथे येणार ते झाल्यानंतर साहेब ते चालू उद्घाटन कसं झालं? झाल्यानंतर आता हे कम्प्लीट झाल्यानंतर ते केलेलं असतं आता मी त्या दिवशी नव्हतं केलं बाहेर उद्घाटनाला नव्हतं तुम्ही होता का? मिनिस्टर साहेब पण जेव्हा फॅसिलिटी चालू नाही उद्घाटन त्या फक्त इमारतीचं करता काय? नाही साहेब काय नव्हतं फक्त 2 स्पॅनमध्ये बाकी सगळं काम होतं आणि तिथं अडथळा आला म्हणजे आता काय मालवण शहराने तुमचा अडथळा सहन करावा। आज 4 दिवसापासून काय हलाखीच्या परिस्थितीमध्ये शहर आहे आपल्याला माहिती असेल। व्यापाऱ्यांचं नुकसान किती झालं आपल्याला माहिती असेल। की कोणाची चूक म्हणायची? आम्ही फक्त इमारती बघायच्या काय फक्त? नाही सर काय नाही पावसामुळे ना झाडापासून मेन दोन्ही लाईन बंद 3 महिने झाल्यात उद्घाटनाला। तेच आता त्याचा मार्ग निघालाय आता तेच काम करू। किती दिवस लागेल? मालवण शहराचं 4 दिवसाचं नुकसान तुम्ही भरून काढणार आहे का? आणि नुसत्या इमारतीचं तुम्ही उद्घाटन केलं, बाकी जबाबदार कोण या गोष्टीला? मला कोणावर टीका करायची नाही, पण 16व्या दिवसा येऊन मग जी केस करायची माझ्यावर तुम्ही करायची, 15 दिवसात काम संपवायचं। भेट द्यायचं कारणच हे होतं की 3 महिने झाले या इमारतीचं उद्घाटन झालं। मंत्री आले, पालकमंत्री आले आणि खासदार, आमदार सगळे आले, पण एक दिवसही वीज पुरवठा सबस्टेशनमधून होत नाही। अनेक कालपासून मी मालवणमध्ये बघतोय, अनेक तक्रारी माझ्याकडे आल्या की नेमकं सबस्टेशन का चालू नाही आहे, कोणाची चूक आहे, प्रशासन कसं लोकांना मूर्ख बनवत आहे। त्याच्यासाठी आज मी ते बघायला आलो नेमकं काय चाललं आहे। फक्त इमारत बांधून ठेवली आहे। आता 15 दिवसाची मुदत मी अधिकाऱ्यांना दिली आहे। 16व्या दिवशी जर काम नाही झालं तर काय होईल ते पण मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे। 15 दिवस सबस्टेशनचं काम आणि इतर तक्रारी मटेरियलच्या असतील किंवा इतर लाईन जोडण्याच्या असतील, त्यात सगळ्या तक्रारी 15 दिवसाच्या आत अधिकाऱ्यांनी करणार असं मला शब्द दिलेला आहे। आणि 15 दिवसाच्या आत कसं होत नाही ते मीही बघतो। 16वा दिवस आमचा आहे। भेट द्यायचं कारणच हे होतं की 3 महिने झाले या इमारतीचं उद्घाटन झालं। मंत्री आले, पालकमंत्री आले आणि खासदार, आमदार सगळे आले,
पण एक दिवसही वीज पुरवठा सबस्टेशनमधून होत नाही. कालपासून मी मालवणमध्ये बघतोय, अनेक तक्रारी माझ्याकडे आल्या की नेमकं सबस्टेशन का चालू नाही आहे, कोणाची चूक आहे, प्रशासन कसं लोकांना मूर्ख बनवतं आहे. त्याच्यासाठी आज मी ते बघायला आलो नेमकं काय चाललं आहे. फक्त इमारत बांधून ठेवली आहे. आता 15 दिवसाची मुदत मी अधिकाऱ्यांना दिली आहे. 16व्या दिवशी जर काम नाही झालं तर काय होईल ते पण मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. 15 दिवस सबस्टेशनचं काम आणि इतर तक्रारी मटेरियलच्या असतील किंवा इतर लाईन जोडण्याचे असतील, त्यात सगळ्या तक्रारी 15 दिवसाच्या आत अधिकाऱ्यांनी करणार असं मला शब्द दिलेला आहे. आणि 15 दिवसाच्या आत कसं होत नाही ते मीही बघतो. 16वा दिवस आमचा आहे.